भक्तीने दर्शन दिला, भक्तांनाही दर्शन दिला, पण माझी इच्छा म्हणून, तरी सुद्धा माझी इच्छा म्हणून, अशी कोणती इच्छा आहे? माझी एकच इच्छा आहे, कोणती? सर्व भक्तांच्या भक्तीच्या इच्छा पूर्ण करता आपण. माझी इच्छा कोणती माहिती का? सुंदर असं मानस सरोवर. अहो किती अवर्णीय शोभा तुम्ही. असं वाटतं खरं की आपण ते तंदुरू होऊच रे. म्हणूनच तर पण गिरजे याच्यासाठी माझी एकच इच्छा आहे. चला आपण मानस सरोवराची इथे जाऊ. मानस सरोवर तू किती वेळा गेली आहे? अहो म्हणून काय झालं? पण ते अजून तुझ्या मनाचं समाधान झालं नाहीये. नाही. हे पहा, अहो तुझी इच्छा पूर्ण होईल, पण आता नाही. प्रथमतः या भक्तांची इच्छा पूर्ण करायला हवी आहे. सारे भक्त एक टक लावून आम्हा उभयताजवळ पाहत आहेत. अहो म्हणून काय झालं? आशीर्वाद देऊ द्या ना. भक्तांची इच्छा पूर्ण न करता तुझ्या मनातील इच्छा मी पूर्ण करू. हरकत नाही. भक्तांची इच्छा प्रथम पूर्ण करा. सारे शिवगणो, या शिवपार्वतीचा तुम्हाला आशीर्वाद आहे. तुमच्या मनातील मनोकामना पूर्ण होतील. असाही आशीर्वाद. साऱ्या भक्तांची इच्छा. म्हणूनच याला आताच नाही जाता आला घोटाळा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमः शिवाय. अरे वा वा. शिवाय. शाबास मेरा आशीर्वाद आहे. गौरी शंकरा. वा वा. जय शुभंकरा. गौरी शंकरा. गौरी शंकरा. शारदा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आशीर्वाद आहे. काय? कल्याण होईल. नारायण. वा वा वा. मनातील मनोकामना पूर्ण. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यानंतर या विश्वात मला कुठल्याही गोष्टीची न्यूनता नाही. आतापर्यंत न्यूनता होती की काय? मध्ये बसू. पैसे. बस. नारायण. वा वा वा. शारदा, त्याच्यापेक्षाही समाधान. आता कैलासाला खरी शोभा आलेली आहे. होय तर काहीतरी मजा येणारच कशी. होय, होय. नारदा, एकाएकी असं अचानक कसं काय आलास? अचानक? एकाएकी असं अचानक. अचानक? मी कुठं गेल्याशिवाय मजा येणार नाही मला माहिती आहे, म्हणूनच आलो. काय? हो, म्हणूनच आलो. कारण इथे येता क्षणी काहीतरी गडबड घोटाळ्याची आम्ही उठू. इथं उभा राहा. इथं. आतापर्यंत जेवढे विटंबना झाले याला कारण हाय. पण आता हा नाहीये, आता तुम्ही आहात. मी? हो. आणि तो कसा? याला कारण आहे. कारण काय? तू बरोबर ओळखतोस. काय? माझ्या मनातील तू बरोबर ओळखलंस. म्हणजे? अरे माझाच पुत्र तू. हो. अरे तू बरोबर ओळखलंस. अरे माझ्या मनात इच्छा निर्माण झाली. इच्छा? हा. कसली इच्छा? अरे मला असं वाटायला लागलं की मानस सरोवरात जावं. हा. तिथं जावं, तिथली अवर्णीय शोभा पाहावी. पण कुठचं काय? यांचे भक्त आणि यांना दर्शन देता देता तू आलास.
म्हणजे माझी इच्छा राहूनच गेली ना. इच्छा राहिली हो म्हणजे तुझ्या मनाच्या ठिकाणी इच्छा होती. हो पण होती नाही आहे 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 हो. अगं पण आई मला सांग, काय पत्नीच्या मनातील इच्छाही पूर्णपणे करायला हवी नवऱ्यानं. आता तुझ्या मनातील इच्छा मला सांगून काय उपयोग, यांना सांगायला हवं. पण काय उपयोग? हा, त्यांच्याकडून पूर्ण होईना म्हटलं तू काहीतरी मदत करशील. पण मी काय करू, मी तुला सोडायला हवं तरी. नको तू माझ्यावर अरे इच्छा नाही वाटत. अगं पण वाचली यांना समजावून ए, नारदेव! यांना समजावून की आईला मानस सरोवराच्या ठिकाणी ते रमणीय वातावरण पाहायला जायचंय, त्यातल्यात आंघोळ सुद्धा करायची आहे. आणि कसं तर त्या इच्छेची परिपूर्णता तुमच्या कर्मी व्हावी हीच तिची जिज्ञासा आहे. आजचा दिवस चांगला नाहीये. म्हणून तू आज जाऊ नको. उद्या दिवस अनुकूल आहे, प्रतिकूल आहे, मध्यम आहे की उत्तम आहे, आता हे आई यांच्याशिवाय आणि कुणाला माहित आहे. आणि म्हणूनच हे बरोबर आहे. यांनी सांगितलं, साधारण मी सुद्धा आता जरा पाहिलं तर हा दिवस शुभ नाही. हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. अरे, मला कळलं आता तुझ्याला काही होणार नाही. अहो, चला ना कुठं मानस सरोवर. मी तुला प्रथम सांगितलंय आजचा दिवस चांगला नाहीये, वा. म्हणून तू जाऊ नकोस आणि मी येणार नाही. पण आई, काय झालं तुझं आता? अगं मला सांग, काय? अगं दिवस हा कुणासाठी आहे, उत्तम किंवा अशुभ, हा सर्वसामान्य प्राणी मात्रांसाठी. तिथं देवतांचा काय संबंध उत्तम दिवसाचा. तुझी इच्छा पूर्ण होणार नाही. का नाही होणार? होणार नाही. तुम्ही माझ्याबरोबर यायला हवं. तुझ्या तुम्ही बरोबर. माझ्याबरोबर यायलाच हवं. आणि जर का तुम्ही आशीर्वाद तुझ्या दिला. समयात मी आलो नसेल, तू काय करणार आहे? काय करणार? काय करणार आहे? काय करणार? होय होय. तुमची गरज नाही म्हणून सांगा. जा. तू सांग, मी सांगतो म्हणून सांगू नको. अहो, चला ना कुठं? जाऊया. तू वाटेल ते कर. मी तुझ्या समोर येणार नाही आणि तू जाऊ नकोस. अहो, जेव्हा इच्छा प्रगट केली त्यावेळी तुम्ही असं सांगतात मला. आता ओरडायला लावू नका, चला लवकर. मी सांगितलंय तुला कळतंय. तुम्ही येणार नाही. कोणी येणार नाहीये आणि तुला पाठवणार नाहीये. तुम्ही येणार नाही. नाही येणार आहे. मग तुम्ही जर येणार नसाल, हा. तुम्ही जर येणार नसाल तर मी नक्कीच जाईल. जाय ती. काय? तू गेलीस म्हणून मी घाबरणार नाही. काय? हो, याला कारण आहे. काय? ही बघ, दुसरी आहे माझ्या डोकीवर. वा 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 वा. पाहिलं नाही? वा. यांनी कशी तिला डोक्यावर चढवून ठेवलाय. हो, हो. कारण आहे. नारदा, याला कारण
हे जे काय घडल्याला काही ना काहीतरी कारण आहे. पण ही पण तिथं गिरिजा त्या ठिकाणी गेलेली आहे. कोणत्या प्रसंगात केव्हाही काही सांगता येणार नाही. यासाठी काय गिरिजेचं रक्षण व्हायला हवं अर्थातच आणि याच्यासाठी त्या ठिकाणी कुणाला कुणातरी पाठवायला हवंय. हा. आता नारदा असा कोण महापराक्रमी वीर आहे की आईच्या रक्षणासाठी योग्य ठरेल. होय. नारायण काय सांग? नारायण आहे ना? कोण आहे? तुमचं वाहन तुमचा बाळ नंदी. अरे वा वा ते हे काय? नाही. नंदीला हात धरून बोलवतोय. ओ रा नंदी! कैलासाचं शीतल वातावरण या वातावरणात प्रवेश करतो. मनाला समाधान वाटू लागलं. कोण या नंदी हे शब्द ऐकतो. एका शब्दाचा त्याग केला. माझ्या पित्यापर्यंत, माझ्या गुरुपर्यंत, माझ्या देवापर्यंत नाव घेतले. अर्थात कैलासनाथाच्या चरणापर्यंत लीन होण्यासाठी हा पशुदेह अर्पण करावा. हे कैलासनाथ पिनाक पाणी दंडुधरा, हे नंदिकेश्वरा, हा नंदी तुझ्या चरणाशी नता. आशीर्वाद कल्याण आशीर्वादाचे शब्द ऐकले. मनाचं समाधान झालं. नारद मुनी त्रैलोक्यवंद्य पुरुष हा नंदी आपल्या चरणाशी नता. आहे शाबास. आशीर्वाद घेतला. क्षणभर मनाचा समाधान, पण समाधानी मनाला तृप्तता नाही. पण म्हणून त्या कैलास पर्वतावर तुमचं वास्तव्य, तुमच्या समाधान कारण आहे. मला हात देण्याचं कर्तव्य प्रभू आपण माझ्या देवाचा अपमान, माझ्या प्रभूचा अपमान, माघारी का बोलविलं? त्याला कारण आहे. असं कोणतं कारण? अरे अपमान शब्द ऐकतात. हा? तळपायची आग जाऊन मस्तकाला मिळली. का जाऊ दे? या रागाला लालबंद झाला हा? आणि ज्यानं अपमान केलाय त्याचा सोडवण्यासाठी तू जातोय. देवा तुझा अपमान म्हणजे विश्वाचा ब्रह्माचा अपमान, त्या सूक्ष्म कणाचा अपमान, आणि म्हणूनच तुझा अपमान मी कधी सहन करू शकत नाही. पण नंदी हा? अशा तऱ्हेचे शब्द बाहेर पडण्याला कारण आहे. का? माझ्या मत हा? तुझ्या अंतर्यामी आत्मीयता आहे. देवा का असू दे, पण त्यावेळेच्या पराक्रमाने आजच्या पराक्रमाला पाहायचं. त्याचं अस्तित्व या विश्वाच्या ठिकाणी तुझ्या मुळात टिकून राहिलं. होय. माझ्या बापाचा झालेला प्रकरण अपमान, त्याच्या अपमानाला वाचा फोडण्यासाठी तुम्हा त्रयी देवतांना मी त्रेधा केलं. अशा परिस्थितीत हे मला माहित होतं. देवा, म्हणून शब्दात जकरबंद तू केलास अशा तऱ्हेचे आणि शब्द सापडस त्या परिस्थितीत मी तुझं वाहन बनलो गेलो. होय. मग सांग देवा, या तुझ्या वाहनाला, या तुझ्या नंदिकेश्वराला ज्याला तू शब्द दिलाय हा जन्म तुझ्या सोबत ठेवणार. होय. मग सांग या नंदिकेश्वरानं काय करावं? नंदी! कोणी तुझा अपमान केलाय? गिरिजा या कैलासाचा त्याग करून हा? मानस सरोवरावर गेली आहे. त्या ठिकाणी कोणता प्रसंग केव्हाही काही सांगता येणार नाही. मानस सरोवर गिरिजेचं रक्षण होणं महत्वाचं आहे. हा. म्हणून तिच्या रक्षणार्थ या कैलासाचा त्याग करून तुला मानस सरोवरापर्यंत जावं लागणार आहे. मानस सरोवरापर्यंत माझ्या मातेच्या रक्षणासाठी मी जायचंय. देवा मातेच्या रक्षणासाठी जाईलच जाईल. कारण याच्या मुळाचे कारण तुम्ही आहात. त्रैलोक्य नारद मुनी आहेत. कारण ज्यावेळी हलाल विष बाहेर पडलं, ते हलाल विष नष्ट करण्यासाठी तू तत्पर ठरला. पण या देहात हलाल विष उतरलं असतं तर या देवाचा सिंहासनावर राज झाला असता. पण या विश्वाची माया जागृत झाली आणि ती विश्वाची माया या स्वशंभूच्या कंठात जाऊन स्थिरावली गेली. आणि म्हणूनच ते विष कंठात स्थिरावलं गेलं आणि जेणेकरून या विश्वाची देवता नीलकंठ म्हणून
आमच्या मायेच्या रक्षणासाठी तुझा सख्खा पुत्र तुम्हाला पुढील कर्तव्य मला परिपूर्ण करायचंय म्हणून या कैलासाचा त्याग करून ओम नमः शिवाय हर हर महादेव ओम नमः शिवाय हर हर महादेव नित्य नियमाप्रमाणे या मानस सरोवरावर आले. दूरवर जर पाहिलं असेल तर हे निसर्गरम्य वातावरण, काही वृक्ष पुष्पयुक्त झाले, भ्रमर समुदायाने विराजित आणि नूतन पल्लव फुटलेले वृक्ष आरक्त वर्ण नेत्रांना इकडं पाहतायत असं मनोभाव निर्माण होतो. निसर्ग जरी मला खुणावत असला तरी सुद्धा माझं महत्वाचं जे कर्तव्य आहे ते पूर्ण करायला हवं. कारण बालपणापासून अगदी याच मानस सरोवरावर मी येते आणि पार्वती मातेचं पूजन करते, भक्ती करते. अजूनही मूर्तिमंत स्वरूपानं ती मला कधीही दर्शन देऊ शकलेली नाही. दर्शन कधी देईल तेव्हा देईल, पण जे नित्याचं कर्तव्य आहे ते मात्र पूर्ण करायला. हे माते आई, तुला कृपाशीर्वाद सदैव माझ्या पृष्ठभागी असावा हीच माझी इच्छा, हीच माझी माते. नाम तुझे चांगले आई, नाम तुझे चांगले ऐकता मन माझे रमते. ऐकता मन माझे रमते. ऐकता मन माझे माते. नाम तुझे चांगले आई, नाम तुझे चांगले ऐकता मन माझे रमते. ऐकता
मला हाक देते म्हणूनच नाव माझं प्रेमळा. काय नाव तुझा प्रेमळा आवडलं, तुझं नाव आवडलं आणि नावाप्रमाणे हे सौंदर्यही आवडलं आणि या सौंदर्याचा मार्ग रोखणारी व्यक्ती कोण असेल? अनंतधारी संहाराशो. मला जायला हवं. हा कुठे? कर्तव्य पूर्ण झालंय. शक्य नाही. तुझा मार्ग मी रोखला का असेल? का? हे सौंदर्य मला हवं. हे सौंदर्य माझं आहे. या सौंदर्याबरोबर मी लग्न करू, संसारात थाटामाटा मांडणे. सौंदर्याबरोबर त्यासाठी होकार हा होकार दे. मला तुझ्या समोर लग्न करायचं आहे. युस्त्र स्वपद भक्षण करणारा ब्रह्मराक्षस लग्न करण्याची इच्छा निर्माण व्हावी माझं दुर्दैव आहे. जाऊ दे, मला जायला हवं. हे. तुझ्या मार्गाने जा, मला जायला हवं. मला तू आवडली आहेस. मी तुला माझ्या समोर ठेवून जाणार आहे. याच्यासाठी तुझ्या समोर हे सौंदर्य मिळवण्यासाठी वाटण्याचा प्रसंग असते. सत्यात प्रसंगाला घेण्याला तोंडी थांब आणि राक्षस. तुला माझ्या समोर ठेवून जाणार आहे. तुला पाहता क्षणी मी घाबरली. याचा अर्थ असा नव्हे की मी इथून जाणार आहे. मी कोणी सर्वसामान्य नव्हे. कोण आहेस? फक्त पूजनासाठी मी आले अशी म्हणून या वस्त्रात मी तुला दिसले. मी सुद्धा एक महाराणी आहे. शस्त्र कसे चालू आहे मला सुद्धा कळतं. काय म्हणतेस? तुला जर 4 दिवस जगायचं असेल ना तर माझा मोह सोडणे आल्या म्हणजे चाल धावली तू. नाही तर केव्हा जाणार आहे? तुला माझ्या समोर घेऊन जाणार आहे. नाही तर असा तसा ब्रह्मराक्ष राहणार नव्हे. खोपडी महाल यांची कधी बरोबरी होऊ शकत नाही. पायतानाचा कधी राजमुकुट होणार नाही. ब्रह्मराक्षस तू माझ्या रूपावर भरलायस. स्वतः कोण काय करतो याची जरा सुद्धा तुला कल्पना नाही. प्रत्येकानं आपलं राहणीमान आपण काय करतो याचा विचार करायला हवा. माशासारखे एका महाराणीवर जर तू आसक्त झाला असेल ना तर तुझ्या मरणाची घटना समीपाली हे निश्चित आहे. असं जाऊ दे. माझ्या मरणाला तरी व्याजतो. पण हा ब्रह्मराक्ष मरणाला घाबरणारा नव्हे. आज त्याच्या समोर बघाय सौंदर्य दिसतंय. हे सौंदर्य माझं कसं व्हावं याचा मी मार्गदर्शन करणार आहे. म्हणजे वासनेने तू मधांध झालायस. नेत्रात मला दिसते ते वासना आणि वासनेने मधांध होऊन जर माझ्याशी लग्न करण्याची इच्छा असेल ना तर तुझ्याबरोबर एक शब्द सुद्धा बोलण्याची इच्छा नाही माझी. आता तू एक ब्रह्मराक्षस आहे आणि तुझ्याबरोबर मी इथं बोलणं म्हणजे मला उचित वाटत नाही. आता मी आता तरी तुला तरी पापी भर हे तुझ्या याच्यावर मी सुद्धा ठाम आहे. पण जगत असताना योग्य त्या प्रकारे जगणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. नीतिमत्ता ज्यानं पायदळी तुडविली त्याचा राज झालेला असतो. हा प्रमाण सोड आणि चल माघारी हो.